व्हॅक्यूमवाली नसली तर घर स्वच्छ करणं खूप अवघड. एखादं असं व्हॅक्यूम क्लीनर असायला हवं जे एकाच वेळी झाडलोट आणि फरशी स्वच्छ करू शकेल. युरेका फोर्ब्स घेऊन येतोय नवीन मॉप अँड वॅक, जे झाडलोट आणि फरशी चुटकीसरशी स्वच्छ करेल. आता बस एक बटन दाबा आणि घर चकाचक. अहो, न झुकता सफाई करणं झालं की नाही शक्य. युरेका फोर्ब्सची फॅन्टास्टिक मॉप अँड वॅक.